माहिती का तुला? काय झालं अण्णा? तुझ्या पोराने आज माझी 1.5 किलोची कोंबडी मारली असती. होय. मी गेलो म्हणून तिचा जीव वाचला. हो जाऊ द्या अण्णा. काय माहितीये का, काल 10वीला मागच्या वर्षी 10वीला कोण हा. होतं? 10वीला कोण होतं? अहो, काय झालं हो काका? आज माझी काय झालं हो काका? आज माझी थांब एक घे दे. घरी आले होतं. आता तुम्ही तुमचं नक्की काय कारण झाले त्याच्याबद्दल काय म्हणलं ना तू? स्टार्ट. ए कोंड्या, आज काय केलं पोराने माहिती का तुला? काय केलं पोराने माहिती का तुला? काय आज माझी 1.5 किलोची कोंबडीचा जीव घेतला असता. मी खरं गेलो म्हणताय व्हय? हो, कुठे आहेत पोरं मग? मला माहिती होय. काय कुठे आहेत पोरं मग? मला माहिती होय. ए कोंड्या, आज तुझ्या पोराने काय केलं माहिती का? काय आज माझ्या 1.5 किलोची कोंबडीची वाट लावली असती. मी आलो म्हणून वाचली. अण्णा माफ करा, मला काय माहित नाही. मी काय करू? मला काय माहित नाही. नंतर होईल ती काय तुमचं बिल देतो मी. होईल ती काय तुमचं बिल देतो मी. 33 मार्क पाडली. परत पोरांना अभ्यास करून 10वीत 45 मार्क पाडली. 46 मार्क पाडली. काम फसतोय. नियोजन आज मटण कन्फर्म आहे. 1.5 किलो 6 जणांनीच वाढायचं. फक्त भाकऱ्याला लय आणा मला पण आणा. पोरांना अभ्यास करून 36 मार्क पाडली. नंतर परत 11वीचा अभ्यास करून 46 मार्क पाडली. मग मी काय करू? अहो पोरग लय हुशार आहे. अहो पोरग लय हुशार रे. कोंड्या, तुझ्या पोरामुळे काय झालं तर माहिती का तुला? माहिती का तुला? माझ्या आज 1.5 किलोच्या कोंबडीची वाट लागली असती. मी आलो असतो म्हणून वाचली. अण्णा मला काय माहित नाही. 7:30 वाजले झाला पोरा घरी मग मी आणलाय. काय करू? झाला पोरा वगैरे. मी काय करू?